कारण ते म्हणतात की मी शेवटचं रत्नागिरीत संमेलन होईल त्याच वेळी मी माझी पुस्तिका प्रकाशित करेन. ते आलं की या पुस्तकात आम्ही ते त्यांना ती पुस्तकं द्यावी. अशा लाल मातीत जन्मासे आवे, जिचा रंग रक्तास द्यायचे तर. इथे नांदते संस्कृती भारताची, घरातून दारात वृंदावना. वसंत सावंतांची कविता आहे, महेशची नाही. बऱ्याच जणांना माहिती असेल. तुम्ही म्हणाल की अरे महेशचा कार्यक्रम आणि वसंत सावंतांची कविता काय आहे सांगतो. त्याचे संदर्भ आहेत किंवा त्याचे धागेदोर आहेत. त्याचं कारण असं आहे की वसंत सावंतासारखा ज्येष्ठ कवीचा जन्म कोंढाघाटमध्ये झाला आणि महेशचा जन्म कोंढाघाटात झाला. कारकीर्द किंवा ज्याला आपण म्हणतो कारकिर्दीची सगळा काळ आणि सावंतवाडीत गेला. महेशचं सगळं शिक्षण महाविद्यालय सावंतवाडीत झालं. ते गुरु या क्षेत्रातले असं तो महेश मान्य करतो. तर असे दोघे कोंढाघाट सावंतवाडीचे रिलेशन आणि वसंत सावंत म्हणून मी हा कवितेचा उल्लेख केला. खूप सुंदर कविता आहे. ते इथे संयमाचा निळ्या भोर गात्री, पित्याच्या परी का मला भासतो. इथे सागराच्या अमर्याद सीमा, क्षितिजास पालाळ मी घालतो. क्या असं कोकणाचं खूप यथार्थ वर्णन केलेली कविता आहे. आणि मला असं वाटलं हे कुठंतरी जोडून घेतलं पाहिजे महेशशी, साहित्यिक म्हणून, त्याचे गुरु म्हणून. एकंदर हा कोकणातला म्हणून मी ही कविता वाचली. वसंत सावंतांना पण नमस्कार करतो आणि महेशला म्हणतो की तुझा सगळं म्हणजे वसंत सगळं कोंढाघाटमध्ये गेलं. महेश भाऊ, आई आणि 6 भावंड तुम्ही. कसं होतं कोंढाघाटमधलं आयुष्य आणि काय होतं कोंढाघाट मध्ये? त्यावेळी पण म्हणजे काही सुविधा नव्हत्याच. कोंढाघाट हे असं गाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय, नवीन आहे. कोंढाघाटचं मध प्रसिद्ध आहे आणि वसंत सावंत प्रसिद्ध आहे आणि नंतर मी प्रसिद्ध आहे. ते असो, पण कोंढाघाटचं वैशिष्ट्य म्हणजे कोंढाघाटामधून ज्याने गाडी चालवली कोल्हापूरवरून येताना, तो जगात कुठेही गाडी चालवू शकतो अशी अजूनही कीर्ती आहे कोंढाघाटची. एवढी वळणं, वाक वळणं ज्याला म्हणतो, आणि अशा अवघड घाटात जन्म झाला आमचा. आणि आम्ही 6 भावंड. थोडक्यात सांगतो की आमचा शेतमांगर होता. आम्ही थोडीशी शेती होती घराच्या आजूबाजूला. आता तिथे आहे घर, शेती नाही. तिथे झाडं लावली. आता उमा आमची आली आहे आणि तिने सगळं आजकाल झाडांचं सगळं निगराणी करून आली आहे ती. तर त्यावेळी गावात लाईट नव्हता आणि आम्ही एका कंदिलावर अभ्यास करायचो 6 भावंड. गंमत अशी की ती कंदिलाच्या 2 ताड्या असतात ना, त्याची सावली पडायची पुस्तकावर. समजा मी इथे बसलोय तर माझ्या पुस्तकावर सावली पडली की ती 10 मिनिटं टिकायची. मग ती सावली सरकवायची पुढच्याच्या सावली, मग मला वाचायला मिळायची. असं अभ्यास वगैरे करायचो. आणि त्यावेळी गावात काय आमचीच परिस्थिती अशी नव्हती. बरेच जवळजवळ 90% लोक असे होते की ज्यांची आर्थिक परिस्थिती फार ज्याला म्हणतो आपण जिकिरीची. असंच होतं ते सगळं. तर कोंढाघाटच्या त्या काळामध्ये, बालपणीच्या काळामध्ये, आमचे वडील व्यापाऱ्यांचे हिशेब लिहायचे, दिवाणजी होते. आणि ते बाकी व्यापार पण, उद्योग पण करायचे मधून. त्यांना व्यापाऱ्यांचा लाखो रुपयाचा फायदा आपण करून देतो
हे सहन व्हायचं नाही. आपण पण फायदा मिळवला पाहिजे, पण त्यांचा प्रत्येक धंदा तोट्यात जायचा. असे खूप धंदे आम्ही केले, पण ते तुकारामाचे धंदे असल्यामुळे उदारी लोक बुडवायचे. व्यापाऱ्यांचे हिशेब लिहिणं वेगळं आणि त्यांचा फायदा करून देणं वेगळं, आणि स्वतः व्यापार करून त्याच्यामध्ये काही भांडवल सुद्धा जायचं. आमच्या आईने म्हणे लाखाचे 12,000 करू नका, हे आता थांबवा तरी वगैरे. मग नंतर बंद केले धंदे, आणि ते आमचं एक ऑफिस होते, मी माझ्या बहिणीने वगैरे. सगळ्यांची हे असते तशी परिस्थिती होती. आणि मी फोंडाघाटच्या एस टी स्टँडवर केळी विकलेली आहेत फाटीमध्ये घेऊन, केळी घेतात काय वगैरे वगैरे. आणि शेंगदाणे विकलेले आहेत खारी मोरी थिएटरच्या बाजूला. फोंडाघाटच्या मासळी मार्केटमध्ये मी मासे विकलेले आहेत. सांगायचा मुद्दा असा की हे काय असं काही मिळवायची नाहीच आहे, पण श्रमांची लाज वाटता कामा नये आपल्याला. कुठल्याही श्रमांची लाज वाटता कामा नये, शारीरिक श्रमांची, बौद्धिक श्रमांची, कुठल्याही. हे आमच्या अनुभवलं गेलं त्यावेळी. आणि आमचा तंबाखूचा व्यापार होता, वडिलांचं दुकान होतं. तर तंबाखू, ते माझं वय 7वीत असताना मी ह्याच्यावर मी त्यावेळेपासून बसायचो वगैरे. पुढे मग सवय लागली ते सोडा गाय छापायची, पण ते खूप मोठेपणी. पण बेसिकली तो धुसकार जायचा म्हणजे फुफ्फुसांमध्ये वगैरे. पण ते काम करायला शाळेतून आल्यावर तिथे दुकानावर बसायचं वगैरे, अशी सगळी करत वाटचाल. पण शिक्षण आमच्या आईने सांगितलं होतं की शिक्षण सोडायचं नाही. आणि आमचे सगळे म्हणजे लक्ष जे होते ते पुढे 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 जायचं शिक्षणामध्ये. आणि आमची सगळी भावंडं ही असं कष्ट करून, मग नंतर मी त्यावेळी कणकवलीला कॉलेज नव्हतं म्हणून सावंतवाडीला आमच्या मोठ्या बहिणी आणि आल्या. मग आम्ही त्यांच्या मागून, मी त्यावेळी 8वीपर्यंत होतो फोंडा हायस्कूलला. मग 9वीमध्ये मी RPD हायस्कूल सावंतवाडीला शिक्षण झालं. आणि मग नंतर कॉलेजला पहिल्या वर्षापासून तुम्हाला माहिती आहे वसंत सावंत आमचे गुरु. आणि मी मॅट्रिकला मला सायन्सचा फॉर्म आणला होता, तो फाडून टाकला, घरातून ओरडा खाल्ला. पण मी आर्ट्सचा फॉर्म भरून आलो आणि BA झालो. आणि BA झाल्यावर तू फाडला? हो, मी फाडला. घरातल्या लोकांनी, मोठ्या बहिणीने सायन्सचा फॉर्म आणून ठेवला होता, कारण पण त्यावेळी ॲडमिशन 60% सुद्धा मिळायची सायन्सला. आता ते क्लोजिंग काय ते तुमचं म्हणतात ते कट डाऊन वगैरे ते तर खूप वाढले. पण आम्हाला 60-62ला वगैरे सायन्सला, तुम्हाला माहिती आहे, ते पण आमचे सिनियर. मला पण हां तुम्हाला म्हणू नको. नाही, हे म्हणजे उदय पंडित त्यावेळी आम्ही त्यावेळी त्यांना अहो म्हणायचो, आता अरे म्हणतो. तर सांगायचा मुद्दा असा की त्याच्यामध्ये आम्ही मराठी भाषा जी पुढे, आणि ते सगळे संस्कार. आणि मी तिथे सावंत सरांबरोबर असायचो. तर हे जे गाणं तुम्ही आत्ता सांगितलं ना, कविता, त्या गाण्याचा आणखी एक संदर्भाली लागलो, तो सगळा नंतरचा विषय. पण त्या गाण्याचं एवढं हे खूप. आणि नाट्यसंमेलनामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे, तुला माहिती आहे, इथे काही लोकांना माहिती असेल की ह्या गाण्याने नाट्यसंमेलनाचे भालवा केळकर अध्यक्ष होते. तर ते गाणं दादा तोडणकर म्हणून होते सावंतवाडीमध्ये संगीतकार, त्यांनी बसवलं होतं आणि ते सगळ्यांनी मुलांनी म्हटलं होतं. तर सावंत सर मला घेऊन जायचे कुठेही त्यावेळी, बेळगाव असो, गोवा असो, आणखी कुठे हुमनाबाद असो. आमच्याकडे जेमतेम आमचं कॉलेजचं भागायचं तेवढं मी जायला अगदी हेजिटेट करायचो, कचरायचं, म्हणजे उगाच कशाला सरांना. पण सर सांगायचा आदेश म्हणजे तू तिथे उभा राहा सकाळी 7 वाजता सावंतवाडी ST स्टँडला, पुढचं मी बघतो म्हणजे काय, तिकिटापासून सगळं, चहा पाणी अमुक तमुक जेवण खावण, आणि वरती एवढं सगळं करून सरांचा कार्यक्रम असायचा, मी ऑडियन्समध्ये असायचो. तर मला प्रत्येक कार्यक्रमात त्यांच्या, प्रत्येक काव्यवाचनाच्या मला बोलून घ्यायचे आणि लोकांना सांगायचे, ऑडियन्सला, की हा माझा विद्यार्थी आहे हे वेगळा विषय, पण हा चांगला कवी आहे, ह्याच्या 2 कविता तुम्ही ऐकायच्या आहेत. असा आम्हाला चान्स मिळत गेला अगदी लहानपणापासून. आणि मग पुढे मला त्यांनी दक्षिण रत्नागिरी साहित्य संघ सावंतवाडी, म्हणजे जो आता सिंधुदुर्ग जिल्हा
साहित्य संघ सावंतवाडी आहे, प्रवीण बांदेकर काम करतो तिथे. तर त्यावेळी मी पहिला सेक्रेटरी त्या साहित्य संघाचा, आणि सर अध्यक्ष होते, तुकाराम नाईक उपाध्यक्ष होते, TN नाईक पत्रकार आणि शिक्षक, आणि HV देशपांडे प्राध्यापक ते उपाध्यक्ष होते. तर असं आमचं RPDच्या व्हरांड्यात आम्ही स्टेज टाकायचो. स्टेज म्हणजे कसलं, 4 खुर्च्या आणि समोर एक दुगदुगचं टेबल, ते मास्तरचं कुठल्या तरी वर्गातून आणलेलं असायचं, आणि त्या टेबलवर एक तांब्या भांड पाण्याचा, आणि बाकी सगळे खाली, कार्यकर्ते सगळे, कार्यकारिणी खाली, ऑडियन्स खाली, आणि जाजमं बिजमं टाकायचं ते पटांगण झाडून RPDच्या समोरच्या वरांड्याचं. आणि तिथे बाबल्या वाडकराची ती, आपण आता लाऊडस्पीकर म्हणतो, आम्ही पुण्याला म्हणायचो ती, ते तुला येऊ आपण. हां, तत्पूर्वी मला असं वाटतं की सावंतांबद्दल मी सांगितलं, पण तू आता खूप चांगलं त्यांच्याबद्दल सांगितलं. तर सावंतांची जशी मगाशी मी म्हटलं की इथे सही हे माझा निळ्या भोर रात्री, खरं. तसं तुझी एक डोंगराची कविता आहे, ती म्हण, आणि आपण सुरुवात करू. ती फुंडाघाटची कविता आहे, त्याच्यापासून सुरुवात करूया आपण, म्हणून ती, आणि मग कोजागिरीला येऊया. हे जे सांगतोय ते, की फुंडाघाटमध्ये आम्ही त्यावेळी आपल्या सगळे कोकणात अजून पण त्यावेळी लाईट नाही तर फॅन खायचे, आणि म्हणून आम्ही खळ्यात झोपायचो, बरोबर, सगळी गाडी टाकून. आणि त्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये रात्री त्या अंगणात सगळी झोपलेली असताना माणसं अचानक रात्री कधीतरी जाग यायची. आम्ही त्यावेळी शाळेत होतो, बघा कुठे रुजतं ते कवितेचं. म्हणजे मी काहीतरी साधारण 7वीत 8वीत असेल त्यावेळी. अचानक त्या सह्याद्री घाटामध्ये दिवा पेटलेला दिसायचा. तो दिवा नसायचा, तो लागलेला वणवा असायचा, बरोबर. तर मला वाटायचं लहानपणाचे ते कल्पनाशक्ती आपली, अरे काय हो, दिव खैसून लागलो हो अचानक, परत दिसतोय, परत हे मध्ये मध्ये, बरं का. आणि त्याच्यावरून मला ती कविता पुढे खूप नंतर खूप वर्षांनी आली. तर मला असं वाटतं की त्याची मूळ त्यावेळेचं मुळं आहे तशी, की प्रत्येक माणसाला सुद्धा मी असं बघा, तुम्ही विचार करू, एक तुमचा क्षण असतो. कलावंत असू दे, साधा माणूस असू दे, कुठलाही व्यवसाय असू दे किंवा काय, त्याला वाटतं एकटा असेल त्यावेळी, आणि तो अंतर्मुख ज्यावेळी त्याचं स्वतःचं चाललेलं असतं, स्वतःशी बोलणं चाललेलं असतं, त्यावेळी त्या माणसाला प्रश्न असा पडतो, तो आपल्या साहित्यिकाच्या किंवा कवितेच्या भाषेत पडेल असं नाही, पण प्रश्न पडतो की आपण इथे का आलोय, आपल्या ह्या अस्तित्वाचा अर्थ काय. अस्तित्वाचा म्हणजे अर्थ नंतर सगळं वाचन करत गेलो, मोठमोठं फिलॉसॉफिकल वगैरे सगळं बघितलं. तर जन्म आणि मृत्यू ह्याच्यातला हा खेळ आहे फक्त, नथिंग एल्स. मला ती हाक जी येते ना, कविता ही सुद्धा काय, ती हाक असते. ती हाक ज्याला ऐकू येते तो लिहितो, पण प्रत्येक माणूस कवी असतो. तो कविता लिहित नाहीत ही लोक, पण त्यांच्या मनात कविता चालूच असते ना. कविता हे इमोशनल सगळं हे असतं, आणि प्रत्येक माणूस कवी असतो. हो, जरूर बिलकुल बिलकुल खूप महत्वाची आहे. वसंत आपटे यांच्या पुस्तकाचं प्रकाशन होतं, आणि रुबन निकुंबांच्या हस्ते त्यात प्रकाशन होतं कविताचं, बरोबर. आणि माझ्यावर जबाबदारी होती त्यांना कणकं घेऊन कोंड्याला घेऊन जायचं. मी रिक्षाने त्यांना घेऊन चाललो होतो. मग ते खूप गप्पा होत होत्या. ते म्हणले, मी प्रवासात जेव्हा जातो तेव्हा माझ्या सीटवर मी घाबरत असतो. मी बसल्यानंतर बाजूला कोण येईल आणि तो मला विचारणार, काहीतरी बोलतो आपण, मग ती बस सुरू होते, मी आपला गप्प बसलेला असतो, कवी माणूस गप्प बसतो. पण तो शेजारचा माणूस आला की थोडा वेळ तो इकडे मला न्याहाळतो, पुढे बघतो, आणि थोड्या वेळ शेवटी तो विचारतो, तुमचं नाव काय. मग मी नाव सांगतो. मग ते म्हणतात, तुम्ही काय करता. तर मी सांगतो, मी कवी आहे. म्हणून, कवी आहात तुम्ही, काय कवी जमत नाही. त्यामुळे मग मला दुःखदायक व्हायचं, आणि त्यामुळे मी नेहमी बसमधून प्रवास करायला घाबरायचो की अरे माझ्या शेजारी कोण आणि कोण विचारतो.
तर ते म्हणले पंडित कविता काय आहे, कविता म्हणजे काय. म्हणजे तुम्ही असे बाजारातून चाललाय आणि बाजारात म्हणजे आता कणकवलीसारख्या किंवा फोंडाघाटसारख्या बाजारात, आणि त्यावेळी घरं पण तिकडेच ना, तर त्या बाजारात जाता जाता दरवाजात एक छोटं बाळ उभं असेल त्या दरवाजात, आणि तुम्ही जाताना तुम्हाला त्याच्या गालाला हात लावा असं वाटतं, म्हणजे कविता. या हे किती सोपी कविता. आणि मी जर म्हणतो, एक मुलगी असते अंगणामध्ये सारवलेल्या, छान रांगोळी घालते, कविता असते. तुम्हाला पटकन, तुमचा काही संबंध नाही, आणि कोणतरी रस्त्यात पडलं किंवा काय, तुमच्या डोळ्यात टचकन पाणी असतं, पाणी येतं, काही संबंध नाही तुमचा. अरे रे रे रे, अरे रे रे, त्याचा बिचाराचा वाईट झाला. आता दूर डोंगरात लागला, हा, नाहीतर आपण खूपच. दूर डोंगरात लागतो दिवा, हाक कोण मारतो तुला जीवा. दूर डोंगरात लागतो दिवा, हाक कोण मारतो तुला जीवा. मंद्र वाजतो कृष्ण मेघ साजतो, संथनाद वादळी अंतरात गाजतो. मंद्र सूर वाजतो कृष्ण मेघ साजतो, संथनाद वादळी अंतरात गाजतो. बाण रोखुनी हसे कुणी नवा, बाण रोखुनी हसे कुणी नवा. हाक कोण मारतो तुला जीवा, हाक कोण मारतो तुला जीवा. दूर डोंगरात, दूर डोंगरात, जन्म एक बाहुली, मृत्यू एक सावली. आदि अंत पाळणा जो जवीत माऊली. जन्म एक बाहुली, मृत्यू एक सावली. आदि अंत पाळणा जो जवीत माऊली. हालते अनाम भोवती हवा, हालते अनाम भोवती हवा. हाक कोण मारतो तुला जीवा, हाक कोण मारतो तुला जीवा. दूर डोंगरात, दूर डोंगरात. आणि शेवटी मावळून चालला हर्ष खेद आजला. हा कुणी कसा मला दिव्य थेंब पाजला. मावळून चालला हर्ष खेद आजला. हा कुणी कसा मला दिव्य थेंब पाजला. झेप घे दिव्यावरी आता तुवा, झेप घे दिव्यावरी आता तुवा. हाक कोण मारतो तुला जीवा, हाक कोण मारतो तुला जीवा. हाक कोण मारतो तुला जीवा. तर महाविद्यालयाकडे येऊया आपण. महाविद्यालयात सावंतवाडीच्या खूप संस्कार झाले तुझ्या, म्हणजे सावंतांबरोबर तू फिरलास आता म्हणालो त्याप्रमाणे. पण एकंदरच त्यावेळेचं सावंतवाडीचं वातावरण वेगळं होतं, सांस्कृतिक. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी तशी अग्रेसर होती सांस्कृतिक. बिलकुल. आणि सावंत कॉलेजमध्ये ते तर कवी होतेच, पण काही वेगवेगळ्या कवींना, लेखकांना घेऊन यायचे, की आपल्याला ऐकायला मिळायचं, तुम्हाला ऐकायला मिळायचं, आणि ते त्यातून आपण घडत जातो असं मला वाटतं. बिलकुल. तर ते संस्कार खूप महत्त्वाचे वाटतात. आणि मग मला असं वाटतं की 1978 साली सावंतवाडीत कोजागिरी संमेलन भरलं होतं. मग असे तू वर्णन केलंस ते टेबल, ते तांब्याचं टेबल, अशा छोट्या ह्याच्यावर ते भरायचं. त्या संमेलनामध्ये तू पहिली तुझी कविता वाचली, बाळगोनी मालग्या. बरोबर. आणि त्या कवितेला खूप वन्समोर आली, म्हणजे प्रचंड ते लोकांना आवडली, आणि सगळ्यांनी टाळ्या वाजून दाद दिली. आणि मला असं वाटतं की तिथून तुझ्या कवीची किंवा लेखन कारकीर्द सुरू झाली असं मला म्हणता येईल. बरोबर बरोबर. तर ती कविता ऐकव. कविता ऐकवतो, फक्त 1 मिनिट सांगतो त्याचं काय किस्सा आहे तो. की बघा, मी एकच कविता लिहिली होती. बाबा बरोबर होते, बोरकर होते, अध्यक्ष होते. अध्यक्ष होते.
आणि माझ्या खिशामध्ये एकच कविता होती आणि मी एकच लिहिली होती. वय वर्ष होतं 19. तर बाळगोनी मालग्या मी लिहिली मालवणी कविता. आणि मी लिहिली म्हणजे काय, आपण कार्यकर्ते आहोत, कवी बिवी सावंत सर आहे, बरोबर. नंतर ते मला फिरवायला लागले वगैरे, ते सोडा. पण मी लिहिली कविता हे सरांना माहिती होतं. माझं काही नाव नव्हतं त्या कवी संमेलनाच्या यादीमध्ये. मी आपल्या ऑडियन्समध्ये बसलो होतो लांब. तर मला बोलावलं आणि मी असं ते थरथरतोय, तांब्या काढते, टेबल थरथडायला लागलं. एक 1000ला घेतला होता. तर बालका स्थिर हो म्हणून बाकीबाब बोरकरांनी माझ्या पाठीवर हात ठेवला. बालका स्थिर हो आणि कविता म्हण आधी. हात काढतो आधी. हात काढला मी, बरं का. आणि बाळगोनी मालग्या म्हटली. आणि मग ते बाळगोनी मालग्या म्हटली आणि मी टाळ्यांचा सगळा गजर बिजर चालू होता. आणि मी व्हरांड्याच्या पायऱ्या उतरायला लागलो. ते मला परत बोरकर उभे राहिले. आबा म्हणायचो आम्ही त्यांना. तर बाकी बाब बोरकर हंगा मध्येच कुंकणी बोलायचे ते, हंगाय पुता हंगाय पुता. आणि ऑडियन्सला सांगितलं की हा कोण आहे मला माहिती, हा कवी आहे असं मला वाटतं. बाकी बाब बोरकरांनी सांगितलं पहिल्याच कवितेला. आणि मला सांगितलं की मला ते काय म्हण कविता परत. त्यांनी आदेश दिला. परत म्हटली मी. परत ते सगळं झालं वगैरे. ती कविता की महापुरुषाची शपथ आहे मटको माका माहिती नाही. महापुरुषाची शपथ आहे मटको माका माहिती नाही. छाप काटो कसलो मिया अजून तागत खेळात नाही. आहे म्हणता बाळग्या मगे जातत खैरे, आहे म्हणता बाळग्या मगे जातत खैरे पैसे. परवाच्या दिसकणगेत सुन तांदूळ झाले नाहीशी. खराच आहे माहिती नाही विचारती या बाबात. खराच आहे माहिती नाही कोकणची माणसं साधी भोळी. खराच आहे माहिती नाही विचारती या बाबात. सोऱ्याक लागा निघल्या नसती तांदूळ म्हाताऱ्या सागात. त्यावेळी बार्टर सिस्टीम होती. तांदूळ द्यायचे आणि बाटली घ्यायची. त्याचा बाबा त्यातला होता. सोऱ्याक लागा निघल्या नसती तांदूळ म्हाताऱ्या साभाग. इतक्या तिला माली त्याच्या नाकात नाही फुली. तर माली म्हणून ते शेजारी घरात येणं जाणं. त्याच्या नाकात फुली. आणि बायका विचारतात दागिना एका बाईच्या कानात नाकात कुठेही दागिना आला की दुसरी बाई विचारणार काय खय केलं, किती गुण सोना असा, कोणाकडे केलं, सोनारान फसवल्यान की काय तुका नाही चांगला असा अमुक तमुक वगैरे. इतक्या तिला माली त्याच्या नाकात नाही फुली. त्याका बघतो क्षणी बाळग्या फिट येऊची पाळली. फुली गो केव्हा केलंस मालग्या आयक रावला ना. फुली गो केव्हा केलंस मालग्या आयक रावला नाही. मालग्या पटकन बोलान गेल्या तुका माहिती नाही. बाळो मारता डोळो तरी मालग्याक कळला नाही. बाळो मारता डोळो तरी मालग्याक कळला नाही. विचार मग येते बाळो मारता डोळो तरी मालग्याक कळला नाही. विचार मग ती असते का मालग्यान केल्यान घाय. तेनात मग इन्सुलेच्या जत्रेत दिल्यान फुली. ती पण कोकणची माणसं साधी बोली सांगून टाकल्या. तेनात मग इन्सुलेच्या जत्रेत दिल्यान फुली. चौलीभार सोना सहा बोलान गेला. बाळग्या माझ्या ध्यानातीला पैसे खाई गेले. कणगेतले कोले वनगळ नाहीसे कसे झाले. आयन काढल्यान सळपो तसो बाळगो म्हणता कसो. आयन काढल्यान सळपो तसो बाळगो म्हणता कसो. पाया पडता आहे तुझ्या करू नको हसो. आहे तुझी सून सोबत गोरा माझा मालग्या. परंपराच आहे हिला पण तशीच आणलेली आहे. आहे तुझी सून सोबत गोरा माझा मालग्या. आहे म्हणता बापाशीच नाव राखलंच बाळग्या. इतक्यात शिरलो घरात बाबा आहे एकदम लढली. बाळगो बघता मालग्यार त्याच्या गालात पडली थळी. बाळगो बघता मालग्यार त्याच्या गालात पडली. साधी कविता मला काय आपलं लिहून टाकली. मग पुढे ती सत्यकथेत आली जून 1919च्या अंतामध्ये. नाही नंतर खूप आहेत अजून खूप आहेत चांगल्या. तर हा कॉलेज आणि कॉलेज वसंत सावंत. पण त्यावेळी तुला एक वेगळाच छंद लागला होता. म्हणजे त्यावेळी शिरीषबाईंनी हायकू लिहायला सुरुवात केली होती. आणि त्या खूप गाजत होत्या. 4-4 ओळीच्या नंतर ते सारोळ्या बिळ्या खूप नावं झाली त्याला. होय होय. तर महेशने त्यावेळी फ्रायकू म्हणून लिहायला सुरुवात केली. फ्रायकू बरोबर. फ्रायकू होय. म्हणजे ते फ्रायकू मध्ये फार मजेशीर आहे ती कविता. होय. फ्रायकू
तुमका वैतो बघ आबाळाकडे बघित चाललो हा वैतो बघ आबाळाकडे बघित चाललो हा आज पाऊस पडतलो की काय वैतो बघ आबाळाकडे बघित चाललो आज पाऊस पडतलो की काय मेल्या ते कवी वसंत सावंते हायकू आता हायकू बद्दल सांगतो. हायकू हा जपानी काव्य प्रकार आहे 3 ओळीमध्ये आणि तिला एका श्वासाची कविता म्हटली जाते. ही उच्छ्वासाची कविता आहे पण 3 ओळी आणि आमच्या सावंत सरांची आबाळाकडे बघत जायचं ते सगळ्या म्हणजे फेमस होतं ते. सावंत सर कधी असं समोर कोणतरी त्यांना आपटला तरच अरे पंडित हा काय बरं आहे ना चालले परत असे बघत तो हायकू. अशी दुसरा एक की बाबी लालन खै गेले. बाबी लालन माहिती आहे ना आता नाही ते आपले एवढे मोठे दशावतारी कलाकार संगीत नाटक अकादमीचा अवॉर्ड मिळाला. बाबी लालन खै गेले आपणा उत्सवाक्ष वाटतं कर्माच्या दशावतार. कारण त्यांना ते माका तिने त्याची गजाल सांगितली आणि त्यांची खूप हाल केले. उत्सव त्यावेळी चालू होता. हो अगदी म्हणजे काय आपलं काय आता पत्रकारांचे आपले मालवणी पत्रकार आवळ्यात कावळो उसात पोर आवळ्यात कावळो उसात पोर चिचे ढोर मालवणी पत्रकार विजय शेट्टी सोडू ना. पण ह्याच्यात मध्ये मार्मिक काय आहे की त्याला ते मालवणी बाकीचे पत्रकार वेगळे आणि मालवणी पत्रकार वेगळे. मालवणी पत्रकार शोधून काढणार बातम्या घडलेले देतात. मालवणी पत्रकार बातमी कुठली किंवा बातमी तयार पण करतो असो असे फ्रायकू. तर नंतर ही कविता गाजली त्यावेळी पण नंतर तुझी झिंझिनाट कविता ती पण गाजली. पण झिंझिनाट कविता म्हणजे त्याला खूपच त्याची सगळ्या 4-5 भाषामध्ये आता त्याचं भाषांतर चालू आहे. काय चालू आहे आणि दोन आवृत्त्या म्हणजे कविता संग्रहाच्या 2 आवृत्त्या म्हणजे कौतुकच आहे. असं आपण म्हणू लोकजीवन त्याला जीवनापेक्षा आपण म्हणतो लोकजीवन होतं. त्या लोकजीवनातलं जी व्यक्तिचित्र आजही आपल्याला ताजी वाटतात. म्हणजे अजूनही लोक लिहितात की तर त्या मालवणी म्हणजे मुलखाचं दर्शन या पुढच्या मालवणी कवितांमधून येतं काय आलंय काय? हो आता मी अजून पण मालवणी मी कविता लिहितो. सांगायला हरकत नाही की मालवणी बदलता कोकण तो पण कवितेत आला पाहिजे. तर मी मालवणी ज्यावेळी मला असा मिळता त्यावेळी मी ते मालवणी कविता अजून पण ते बदलते. पण त्यावेळेचं जे काय आहे म्हणजे उदाहरणार्थ ते सावंतवाडीचं आपलं मंगळवारचं भरायचो आणि ते सर ते ह्या घेऊन भरे घेऊन यायची ना वगैरे त्याची कविता आहे. नंतर दी मरे साटेलकरा पावल्याचा गॉड त्याची कविता आहे. म्हणजे साटेलकर म्हणून आमचं एका माहिती असं तर साटेलकर म्हणून दुकानदार ते 4 आण्याच्या गुळासाठी ती म्हातारी सगळा काय म्हणू आपण कॅनव्हास आहे. तर तो सगळा त्यावेळी मी बघत होतो अनुभवत होतो. आम्ही सगळे त्याच्यातून जात होतो. तर ही चित्र अशी आपोआप आली आणि ह्याच्यामध्ये खूप अशा कविता आहेत. झिंझिनाट ही काय वेगळी कविता ट्रान्समध्ये आणि ती खूप गाजली. पण ह्याच्यातल्या बाकीच्या सुद्धा जे कविता तुम्ही म्हणजे उदय तू याने एक मालवणी कविता सुमला लय आकडाक लागला ती हेका म्हणाक सांगा तुम्ही. कारण हेका म्हणाक का सांगा मला आत्ता आठवला याच्यावरून झिंझिनाट. मी त्या मालवणी संमेलनात नव्हतो. मालवणला पहिलं मालवणी संमेलन झालं होतं. तिथे याने ह्या सुमला लय मगो आकडाक लागलाचा परफॉर्मन्स केला होता आणि मला जयवंत दळवींचं पत्र आलं होतं आंतरदेशीय की मी त्यावेळी रत्नागिरीत होतो की असं असं मालवणी संमेलन झालं तू नव्हतास पण तिथे वामन पंडितने कणकवलीच्या वामन पंडितने इतका उत्तम परफॉर्मन्स दिला ह्या कवितेचा की तुझ्या सगळ्या मालवणी कविता मला पाठवून दे वगैरे वगैरे. आणि नंतर हा जो झिंझिनाट संग्रह निघाला ना याची स्टोरी सांगतो. सुमलालय मग आकडाक लागला तर मला काय फायदा झाला की जयवंत दळवींनी
ह्या सगळ्या कविता बघितल्या संस्था आहे. आयुष्यात झिंझिनाटच्या अगोदर कविता संग्रह काढलेला नाही, नंतरही आज तागायत काढलेला नाही. ते म्हणतात आम्ही हैसर पैसे तो सुद्धा मालवणी कोण घेतलो म्हणजे कोण घेणार असं त्या कोठावळ्यांचं. पण जयवंत सांगितलं की हा संग्रह तुला अशोक काढला पाहिजे, अशोक कोठावळे. जयवंत त्यांची रिलेशन आणि त्यांची रिलेशन्स खूप जुनी, त्याच्यामुळे हा संग्रह निघाला. सुमला लय मग आकडाक लागला यांच्याकडून ऐकूया आपण. हां, आणि ते काय दिवस होते, ते वेगळे दिवस. आणि ह्याची चित्र ना, ह्या संग्रहाची बाळ ठाकूर नावाचे एक आपले मोठे चित्रकार हो, आणि त्यांनी हे स्क्रिप्ट ठेवून घेतलं होतं. जवळजवळ 2 वर्ष त्यांच्याकडे स्क्रिप्ट होतं, चित्र. ते म्हणाले मला सुचतील त्यावेळी मी काढू, तुम्हाला अगोदर काढायचा संग्रह असेल तर काढून घ्या. तर म्हटलं नाही, चित्र तुमचीच पाहिजे. 2 वर्ष नाही तर 5 वर्ष लागू दे, चित्र तुम्हीच काढायची. आणि मग नंतर चित्र पण गाजली त्यातली. तर ही कविता तुमला लय मग आकडाक लागला पहिले गेली. हा, सापडली. सुमला लय मग आकडायला लागला, सबब फलकाय चलता. सुमला लय मग आकडा चलता, याला शेमूड खुशी फराकान यादा माझ्या नका सारा होता. एका भेंडा खावची लय होती सवय, एका भेंडा खावची लय होती सवय. सारो दिस चिकट तम्याला ओटाक लाली लायता, आणि ओटाचं होय तो चंबूही करता. सुमल्याचे केस म्हणजे काय सांगू, सुमल्याचे केस म्हणजे काय सांगू. बैलाची दाई खूप बरी असा मेला, आणि त्याच्यावर शेवतीची पाती माळता. नाक निसता थपा थपा गळा, निसता थपा गळा. आता मेल्या नाकात चमकी घातल्या ना, आणि नाक कसा त्याचाच फुलय. दुष्काळात असतात जसे म्हशीचे डोळे, तीच होती सुमल्याची दशा. दुष्काळात असतात जसे म्हशीचे डोळे, तीच होती सुमल्याची दशा. आता मला डोळ्यात सुरमो घालता, आणि डावं डोळं होय तेव्हा गापकन बंद करता. किती म्हणतं, किती म्हणतात गेले पावसाळे 11. हा, हिला ध्यानात माझ्या सुमला लाडक्या 16चा झाला आता. गमतीदार चित्र सगळं हे झिंझिनाट. तर झिंझिनाट 1900. पण मला असं वाटतं की मालवणी कविता काय, परंतु त्या दरम्यान तुझा पहारा कविता, आणि पहारा हा खूप भाष्य होतं त्या कवितेमध्ये. आणि मला त्याचा खूप म्हणजे तसं त्या कविता संग्रहाला दुर्गाबाईंचा आशीर्वाद लाभला होता. की दुर्गाबाईंनी त्याचं खूप कौतुक केलं होतं. आणि दुर्गाबाई म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, दुर्गाबाईंनी कौतुक करायचं म्हणजे काय लिहिलं असेल त्या कवितामध्ये, विचार करा. तू हो वाचली होती, ती पण तुम्हीच म्हणायची. वसई ती शरदाच्या चांदण्यात ही कविता, आणि खूप आदंग झाला. म्हणजे याला धमक्या पण आल्या, जिवे मारण्याची धमकी मिळाली. पण ती सगळी भाष्य सगळं खूप विदारक होतं, आणि चांगल्या भाषेत होतं, चांगल्या शब्दात होतं. की हा म्हणतोय तर मी वाचतोय खरं, म्हणजे ती त्याने वाचायला पाहिजे होती. त्याच्यामध्ये हा एक उल्लेख आहे, हा मुचा बाळोबा वगैरे. तर तिथे तो शाखा प्रमुख होता, त्याला काय कविता काय संबंध नव्हता त्याचा.
साहेबांना बाळोबा म्हटलं, याला उडवणार मी. आणि नंतर मला असं कळलं की तो शाखा प्रमुख, त्याच्यावर 2 हाफ मर्डरच्या केसेस चालू होत्या ऑलरेडी, आणि तो होता बोलल्याप्रमाणे करणारा होता. नंतर त्याला नंतर पोलीस मला प्रोटेक्शन होतं, मला प्रोटेक्शन होतं 3 दिवस, कारण पहिल्याच दिवशी कविता म्हटली होती. पुढचे 2 दिवस माझी हालत खराब झाली, 2-3 दिवस. आणि मी कुठेही गेला, आपला टॉयलेटला गेला तरी मागणं पोलीस, इकडे गेला तरी पोलीस, तिकडे गेला. मी विचारलं तुम्ही, आणि ते सिव्हिल ड्रेसमधले. तर त्यावेळी महेश गौरी नावाचे SP होते. तर त्या पोलिसांनी मला सांगितलं की आम्हाला महेश गौरी साहेबांनी सांगितलं की तुमच्या मागून फिरायचं. तुमच्या मागून कशाला फिरायचं ते नाही सांगितलं, की तुम्हाला काहीतरी धमकी मिळाली आहे, पण तुमच्या प्रोटेक्शनसाठी आम्ही आहोत. म्हटलं बरं, हरकत नाही. आणि मला माफी मागायला सांगितली होती, पण मी म्हटलं नाही, मी माझं काम केलं आहे. आणि पुन्हा जयवंत दळवींचा संदर्भ, की मला दुसऱ्या दिवशी चित्रप्रदर्शनाला सकाळी मी 9 वाजता गेलो येड्यासारखा. त्यावेळी पोलीस प्रोटेक्शन नव्हतं. तर ते म्हणे, कुठे फिरतोयस तू, तुला धमकी देण्यात आली, तुला माहिती आहे का वगैरे. तर म्हटलं नाही मला माहिती. तर पेपरला सगळं छापून आलं होतं चौकटीमध्ये, अशा अशा कवीला धमकी वगैरे आहे, अमुक तमुक वगैरे, मंडप उधळणार. तर म्हटलं काय झालं, पण तू असं असं झालंय. आणि दळवी सरांनी मला सांगितलं काय झालंय ते. त्यांनी सगळे पेपर बघितले होते, आणि ते कविता ऐकलीच होती आदल्या दिवशी. तर ते मला म्हणाले, विचारलं की तू माफी मागणार आहेस का, कारण माफी मागायचं असं तुला आता सांगणार आहे संयोजक त्या कवितेमुळे, कारण मंडप बिंडप नाही तर ते उधळून देणार. मी म्हटलं मी काय माफी मागण्याच्या याच्यामध्ये नाही विचारात. त्यावेळी तू मॅच्युरिटी आली होती. हां, मी म्हटलं माफी नाही मागणार, मी कविता लिहिली, माझं काम केलं, त्यांना मारायचं असेल मारू दे. तर म्हणले शाबास. म्हणले, मला म्हणाले दळवी सर की तुला कुठलीही मदत लागली, कायद्याची मदत लागली, आणखीन काय लागली मदत, राजकीय किंवा काय, तर आम्ही आहोत तुझ्या मागे, घाबरायचं नाही अजिबात, लिहिलेला शब्द मागे घ्यायचा नाही, आणि तू माफी मागणार नाही. आणि उमा ताई होत्या बरोबर, त्यांच्या आज तो महाभाग म्हणून सांगितलं मला, हा बघ कसा फिरतोय. आणि लगेच आले, एवढं बोलेपर्यंत पोलीस आले 4-5, आणि मग ते प्रोटेक्शन वगैरे सुरू झालं. ती कविता शरदाच्या चांदण्यात. कवितेचं नाव आहे शरदाच्या चांदण्यात. शरदाच्या चांदण्यात वसई मी न्हाते ग. काळजी बरोबर का? शरदाच्या चांदण्यात वसई मी न्हाते ग, एक एक भूमिखंड सावकाश खाते ग. आज सखे कोजागिरी दूध असे सहकारी, आज असे सखे कोजागिरी दूध असे सहकारी, त्यात पडे साखर मग काय उणे येथे ग. चला पण सैर करू मरहट्टी देश फिरू, चला पण सैर करू मरहट्टी देश फिरू, ते बघ आलेच इथे सर्व लोक नेते ग. चला पण सैर करू मरहट्टी देश फिरू, ते बघ आलेच इथे सर्व लोक नेते ग. हा आमचा बाळोबा, हा आमचा बाळोबा भुजभराव आघोबा, हा आमचा बाळोबा भुजभराव आघोबा, गोपीनाथनी प्रमोद ओढती पुच्छते ग. पुच्छाते गोपीनाथनी प्रमोद ओढती पुच्छाते ग. हट्टाचा पोळपाट घेऊनी बैसे मृणाल, हट्टाचा पोळपाट घेऊनी बैसे मृणाल, पक्षाचा पापड ती लाटूनी मग देते ग. हा करतो कोट्या आणि तो खातो सिमेंट, हा करतो कोट्या आणि तो खातो सिमेंट. हे त्यावेळी प्रकरण खूप गाजत होतं. प्रतिभा प्रतिष्ठा. बॅरिस्टर आज इथे तर परवा तेथे ग. शालीनशा पदराला गर्दीची बघ किनार, शालीनशा पदराला गर्दीची बघ किनार, ती नाही त्यातली पण कडी लाव आता ग. मेंढ्यांची खिल्लारे बाळगती दत्तात्रय, कामगार चळवळ. मेंढ्यांची खिल्लारे बाळगती दत्तात्रय, आपणास बंगले अन मेंढ्यांना गोठे ग. लुगडे जरी एक असे, लुगडे जरी एक असे, प्रत्येका कृष्ण पिसे. सत्तेचं लुगडं. लुगडे जरी एक असे, प्रत्येका कृष्ण पिसे, उघड्यावर राहताना लाज मला वाटे. तर ही शरदाच्या चांदण्यात वसई मी न्हाते ग. पण मग हे प्रकरण ना बाळासाहेबांपर्यंत पोचलं होतं.
आणि बाळासाहेबांना ही कविता त्यावेळी मोबाईल वगैरे नव्हते, टेलिफोनवरून ऐकवण्यात आली आणि ती कोणी ऐकवली होती तर सुभाष देसाई साहेब आले होते मुंबईवरून खास या प्रकरणाची चौकशी करायला दुसऱ्या दिवशी. त्यांनी माझ्याकडून स्क्रिप्ट मागून घेतलं आणि साहेबांना टेलिफोनवर ते ऐकायचं होतं. ही कविता बाळासाहेबांचा ग्रेटपणा सांगतो. म्हणजे ही माणसं मोठी का असतात हे टप्पर त्या शाखा प्रमुखाने धमकी दिली ते सोडा. तर रवींद्र माने त्यावेळी आमदार होते रत्नागिरी विधानसभा मतदार, त्यांचा एरिया होता तो. ते संमेलनाला होते, त्यांनी पण ही कविता ऐकली होती आणि त्यांनी पण सांगितलं होतं की माफी बिफी मागायला सांगा, तो कोण बिळुसकर आम्ही ओळखत नाही. आणि खरोखरच मला कोण ओळखत नव्हतं. तर बाळासाहेबांनी ऐकली आणि देसाई साहेबांना म्हणाले की सुभाष त्या रवीला सांगले मानेला की त्या कवीच्या केसाला पण हात लावता कामा नये तुम्ही. केस नव्हतेच म्हणा, त्यामुळे काय प्रश्नच नव्हता, हा धक्का लावून काय करायचं त्यावेळी नाही, म्हणजे जाब सुरुवात झालेली. तर ते म्हणाले की ह्याच्यामध्ये सगळ्यांचीच चित्र आहेत ना, माझं फक्त नाही आहे, सगळ्याच लोकांची चित्र आहेत, सगळ्या लोकनेत्यांची. आणि ते कार्टून आहे. मी जशी कार्टून काढतो तसा कवीला पूर्ण अधिकार आहे आमची कार्टून काढण्याचा, अशी या कवितेची स्टोरी आहे. हा, यावेळी तू आकाशवाणीवर होता. हो, ड्युटीवर होतो. आकाशवाणीवर होता आणि रत्नागिरी आकाशवाणीवर होता महेश. त्या काय दिलं म्हणजे रत्नागिरीच्या आकाशवाणीने काय दिलं? हो, मी म्हणजे आकाशवाणीमध्ये मी अक्षरशः म्हणजे काय म्हणतो आपण, ज्याचा कोण नाही त्याचा देव असता असं ते म्हणतो ना, आणल्याचे गायी देव राहतात, तसं आम्हाला कुठेच इथे फोंडच नव्हतं. आणि आकाशवाणी त्यावेळी काय पेपरमध्ये वगैरे देत होती, ते प्रसारणामध्ये सांगायचे की आम्हाला निवेदक पाहिजे किंवा निर्मिती सहाय्यक पाहिजे. आमच्या आई पान खायची, ते पानं मी आणायचो, त्या पोस्टाच्या कॉर्नरवर फोंडायच्या. आमच्या एक पानाचा ठेला अजून आहे तो, तर त्याच्या पानाच्या गादीवर तो ट्रान्झिस्टर लावलेला. आमच्या घरात काय ट्रान्झिस्टर नव्हता. त्याच्यावर काय रोज आपला अर्ज टाकायचा, घराकडे जायचा. हां, तर पानं घेताना मग त्या कामगार सभा चालू होती आणि त्याच्यामध्ये ती जाहिरात आली, निवेदन. असे परत घराकडे गेले, परत अर्ज लिहिले, परत पोस्टात दिले आणि ते मला